नमस्कार. आज आपण खूपच वेगळी अशी भरली वांगी बनवणार आहोत आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या वांग्यामध्ये आपण सुकट भरलेलं आहे. म्हणजेच ही वांग्याची रेसिपी सुकट भरून केलेली आहे. तर खूपच टेस्टी अशी ही वांग्याची रेसिपी आहे. सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर एक तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि इथे मी जवळपास अर्धी वाटी स्वच्छ केलेलं सुकट घेतलेलं आहे. निवडून घेतलेलं आहे याला व्यवस्थित चाळून घ्या, निवडून घ्या. यामध्ये खूप कचरा असतो. तर अशा प्रकारे हे स्वच्छ करून घेतलेलं सुकट आहे. आता याला आपण या तव्यावरती भाजून घेणार आहोत. तर गॅस इथे मी मंद करून घेतलेला आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे सुकट भाजून घ्यायचंय. तर अगदीच 2 ते 3 मिनिटांमध्ये सुकट भाजून तयार होतो. जास्त वेळ लागत नाही याला. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हे सुकट भाजून तयार झालेलं आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सुकट जर तुम्ही निवडून घेतलं असेल तर त्याला एकदा चाळून देखील घ्या, कारण की या सुकटामध्ये साधारणपणे माती असते. तर ही चाळल्यामुळे सर्व निघून जाते. तर हे सर्व सुकट मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि या सुकटाला आपल्याला व्यवस्थित स्वच्छपणे धुवून घ्यायचंय. आता याच तव्यावरती मी मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि इथे आपण एक खूप सोपं असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर 5 ते 6 वांग्यांसाठी मध्यम आकाराचा कांदा पुरेसा होऊन जातो. इथे ही भाजी मी जास्त सुकी पण करणार नाही किंवा जास्त रस्सा भाजी पण करणार नाही. हलकासा रस्सा यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे इथे मी मध्यम आकाराचा कांदा वापरून घेतलेला आहे. या भाजीला सर्व जी टेस्ट असणार आहे ती सुकट, वांगी आणि भाजलेल्या कांद्याची असणार आहे. तर इथे कांदा आपल्याला साधारणपणे लालसर चॉकलेटी रंगावरती भाजून घ्यायचा आहे आणि तो कांदा भाजण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यावं लागेल. अगदी अर्धा चमचा यावर मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यामुळे कांदा खूप छानरित्या भाजला जातो. लालसर चॉकलेटी रंगावरती आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. जास्त डार्क कलरचा कांदा करायचा नाही आणि जास्त कच्चाही कांदा ठेवायचा नाही, कारण की यामध्ये या कांद्याची टेस्ट खूपच छान लागते. तर तुम्ही पहा आणि अशाच प्रकारचा कांदा तुम्ही भाजून घ्या. कांदा भाजत ठेवलाय तोपर्यंत आपण वांगी चिरून घेणार आहोत. तर इथे मी काटेरी वांगी घेतलेली आहे. तर काल मार्केटमध्ये गेली होती आणि वांगी खूप ताजी होती. तर ही वांगी मी घेऊन आलेली आहे आणि या वांग्यांना आता आपल्याला चिरून घ्यायचंय. तर वांगी आतमधून किडलेली देखील असतात, तर ती आपल्याला चेक करून त्याला चिरून घ्यावं लागेल. तर अशा प्रकारे आपण सुरीच्या सहाय्याने हे फूल वांग्याचं अशा प्रकारे बाजूला करून ते पाहून घेणार आहोत, कारण की कधी कधी इथे देखील वांग्याला होल असू शकतं आणि ही वांगी खिडकी असू शकतात. तर आता या वांग्यांचे मी जवळपास 6 भाग करून घेणार आहे. तर 6 भाग केल्यामुळे काय होतं, वांग्याच्या लहान फोडी होतात, शिजण्यासाठी जास्त वेळ वांग घेत नाही आणि त्याचबरोबर वांग आतून व्यवस्थित चेक केलं जातं. तर अशा प्रकारे ह्या वांग्याच्या फोडी करून मी यांना पाण्यामध्ये घालून घेत आहे. पाण्यामध्ये घातल्यामुळे ही वांगी काळी पडत नाहीत. तर पहा, अशा प्रकारे ही सर्व वांगी मी चिरून घेणार आहे आणि याला पाण्यामध्ये आपण लगेच घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पाण्यामध्ये साधारण मीठ देखील घालू शकता. मीठ घातल्यामुळे वांग्यांना खूप छान अशी टेस्ट येते. तर वांग इथे मी व्यवस्थित चेक करून घेतलेले आहे. अशा प्रकारचं वांग दिसत आहे. याला आता पाण्यात घालून घेऊया आणि बाकीची वांगी देखील अशीच कट करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इकडे कांद्याकडे लक्ष देणार आहोत आणि कांदा पुन्हा एकदा मी परतून घेतलेला आहे. आता कांदा झालेला आहे, याला काढून घेऊया. सुकट मी भाजून घेतलं होतं, त्याला स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी पाणी घालून ठेवलेलं आहे. आता याच तव्यावरती आपल्याला हे धुवून घेतलेलं सुकट पुन्हा एकदा तेलामध्ये परतून घ्यायचंय कुरकुरीत होईपर्यंत. सुकट पाण्यामध्ये घातल्यामुळे साधारण ओला आहे, त्यामुळे याला आपण पसरून घालणार आहोत या तव्यावर. सुकट व्यवस्थित कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा तेल घालून या सुकटाला तेलावरती परतून घेत आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे सुकट कुरकुरीत होऊन जातं. तर आपल्याला इथे सुकटातच हलवायचं नाहीये. 2 मिनिटांनंतर याला आपण हलवून घेणार आहोत. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजून घेतलेला कांदा घेतलेला आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, त्याला फिरवून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी 2 चमचे खोबरं घालून घेतलेलं आहे. इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे.
तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याचा वापर देखील करू शकता. तर अगदी 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट पुरेसं होऊन जाईल 5 ते 6 वांग्यांसाठी. आता याला आपण पुन्हा भरडून घेणार आहोत आणि यामध्ये आपण थोडं देखील पाणी घातलेलं नाही. अगदीच कोरडं असं आपल्याला हे वाटून घ्यायचंय आणि हे वाटण भरड असं तयार आहे. तर सुकट बघून घेऊया आणि सुकट देखील हलकंसं आता कुरकुरीत व्हायला सुरुवात झालेली आहे. सुकट आता बऱ्यापैकी कुरकुरीत झालेलं आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता मी हे सुकट तेलावर परतून घेतलेले आहे आणि या सुकटाचा वापर मी वांग्यामध्ये करून घेणार आहे. तुम्हाला जर हे करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट भाजून हे सुकट पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून डायरेक्ट मसाल्यामध्ये मिक्स करून देखील वापरू शकता. प्लेटमध्ये हे सुकट काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झालेलं आहे आणि आता याला मी आता हाताने कुस्करून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर सुकट तुम्ही अख्खं देखील वापरू शकता, पण मला आता हे सुकट वांग्यामध्ये भरायचंय त्यामुळे हे सुकट मी कुस्करून घेत आहे. तर अशा प्रकारे थोडंसं ओबडधोबड हे सुकट मी कुस्करून घेत आहे. आता हे तयार आहे. यामध्ये आपण तयार करून घेतलेलं कांदा, खोबरं आणि लसूण अद्रकचं वाटण घालून घेणार आहोत. तर जवळपास हे वाटण 2 चमचे तयार झालं होतं. तर हे सर्व वाटण मी यामध्ये घालून घेत आहे, कारण की इथे आपल्याला वांग्याचा जास्त रस्सा करायचा नाही आणि वांग सुकं देखील बनवायचं नाही. साधारण हलका रस्सा आपल्याला तयार करायचा आहे, त्यामुळे इतकंसं वाटण पुरेसं होऊन जातं. आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. अगदी अर्धा चमचा धना जिरा पावडर घालून घेतलेली आहे. 2 चमचे आपल्याला घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे. कोणताही घरगुती मसाला तुम्ही इथे वापरू शकता. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील आपण करू शकतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये मी मुठभर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वापरलेली आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा सर्व मसाला आपण एकजीव करून घेणार आहोत. वांग्यामध्ये भरण्यासाठी हा मसाला आता तयार आहे. आता आपण हा मसाला वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. प्रत्येक वांग्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला हा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. तर वांगी अशा प्रकारे आपण बोटाच्या सहाय्याने बाजूला करून यामध्ये आपण मसाला भरून घेणार आहोत आणि व्यवस्थित असा मसाला या वांग्यामध्ये भरणं खूप गरजेचं आहे. तर पहा हा मसाला मी कसा भरून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हे वांग भरून तयार आहे. अशाच प्रकारे आपण बाकीची वांगी देखील भरून घेऊया. सर्व वांगी इथे मी एका प्लेटमध्ये भरून घेतलेली आहेत आणि पाहू शकता थोडासाच मसाला शिल्लक राहिलेला आहे आणि हा मसाला आपण नंतर वापरून घेणार आहोत. तर पहा खूप छान अशी वांगी दिसत आहेत आणि रस्सा देखील याचा खूपच चविष्ट होणार आहे. नक्कीच तुम्ही 1 ते 2 भाकरी जास्तीत जास्त खाल. तर आता ही वांगी तयार आहे तेलामध्ये फ्राय करण्यासाठी. तर गॅसवर मी एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला 1.5 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण ही वांगी घालून घेणार आहोत. या तेलामध्ये घालून घेतलेले आहे आणि गॅसची आच इथे खूपच आपण मंद करून घेतलेली आहे. मंद आचेवर आपल्याला ही वांगी चारही बाजूने व्यवस्थित परतून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. यावर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. 2 मिनिटांनंतर आपण पाहून घेणार आहोत. तर बऱ्यापैकी वांग्याची खालील बाजू फ्राय झालेली आहे. आता वांग्याची दुसरी बाजू आपण फ्राय करून घेणार आहोत. तर वांगी आपण हलक्या हाताने पलटून घेऊया. पुन्हा यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊया आणि 2 मिनिटांनंतर पाहून घेऊया. वांगी छान अशी फ्राय झालेली आहेत. याला पुन्हा आपण याची बाजू पलटून घेणार आहोत. छान फ्राय झालेली आहेत. यावर आता आपण शिल्लक राहिलेला मसाला घालून घेणार आहोत. जवळपास 2 चमचे भरेल इतका हा मसाला होता. तर हा मसाला आपण वांग्यांवरती अशा प्रकारे पसरून घालणार आहोत आणि यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. तर यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. आणखीन थोडंसं पाणी यामध्ये घालून घेऊया.
तर इतक्या पाण्यामध्ये वांगी शिजून जातील आणि थोडासा रस्सा शिल्लक राहील. तर असं अंदाजाने आपल्याला पाणी घालून घ्यायचे. वांगी थोडीशी आपण हलवून घेणार आहोत आणि यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. वांगीला शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागणार नाही, कारण की वांग्याचे आपण खूपच बारीक असे काप केलेले आहेत. यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर पाहून घेऊया, पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर ही वांगी तुम्ही सुकी देखील अशाच प्रकारे बनवू शकता, किंवा यामध्ये थोडासा रस्सा ठेवून ही वांगी तुम्ही भाकरी किंवा चपाती बरोबर देखील खाऊ शकता. तर ही वांगी आता शिजून तयार आहेत. याला मी प्लेट मध्ये काढून घेतलेलं आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.